चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. थांबा, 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 थांबा. माझ्याशिवाय तुम्ही कसे सुरू करतालात? चला परत. खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर तुमका कशी वाटली परत किचनमध्ये स्नेहा सरोजची जोडी. जोडी? चला, आजचं आपलं ओपनिंगचं झालेलं या. पण आज आपल्याकडे असा बर्थडे. त्याच्यासाठी बर्थडे म्हटलं की तुमका कोणती रेसिपी आठवतात? जी म्हणजे तुम्ही करतातच करतात आवर्जून आणि मुलांची असतात फेव्हरेट? 2 असतात हां. एक चॉकलेट आणि केक. त्यातलो तिसरा भाग असतात तर ती पावभाजी. हां, कारण तुम्ही केक बर्थडे म्हटल्यावर केक. हां, कोणालाही विचारा, की बाबा माझ्या घरी आज बर्थडे हा किंवा लहान स्पेशली लहान मुलांचा लहान बर्थडे. मुलांचं. त्यावेळेला तुमच्याकडे म्हणजे पार्टी. हां, तर ती लहान मुलांची पार्टी म्हटली, की एक तर त्याच्यामध्ये पिझ्झा पाहिजे, बर्गर पाहिजे. पण आपण आया काय म्हणतो, "बाबा नको." पिझ्झा परवा नाही. हां, पौष्टिक थंडीचा आणि गरमागरम. अशी आपली ही पावभाजी आणि मुलं आवर्जून ही फिनिश म्हणजे म्हणतो संपवतच सुद्धा. आणि मेन म्हणजे काय होता माहितीये? हं. सगळे भाजी आधी पोटात जातात. हां, त्या दरम्यान. ते तर टेन्शन असताच असता. जे भाजी नाही खात ना, ते पण लपून-छपून घालायचे आणि इतके रगडून घालायचे, की पोरांना कळलाच नाही पाहिजे, की ह्याच्यात ही भाजी पण हां. हां, म्हणजे ते ते हां, की म्हणजे हां. आपण म्हणजे बोलतो ना, आपण आई म्हणून जेव्हा कुठलीही रेसिपी करायला घेतो किंवा कुठलाही पदार्थ करायला घेतो, तेव्हा सगळ्यात मोठं हेच गोष्ट असतं, आणि की बाबा मुलांचा तसाच असता बरं, ही भाजी हं. नको. माझा सोनक्या पालेभाजी नाही खात, त्यांका कडधान्य वही. मग रस्सा भाजी, पावभाजी सगळे भाजी का पावभाजी भातासोबत खाता, चपातीसोबत खाता, पावासोबत खाता. दिवाळी असता पावभाजी म्हणजे. हां, तर असं ही आपली आजची रेसिपी पावभाजी. हं. ती रसरशीत, चमचमीत आणि हॉटेलसारखी कशी करू होई आणि त्याच्यामध्ये मेन म्हणजे तो कलर. कारण पावभाजीचा कलर जो असतो ना, तो सगळ्यांना अट्रॅक्ट करता. हो. तो कलर कसो येऊ होय, त्याच्यासाठी सुद्धा टिपा, साधी सोपी टिपा, काय असं सायन्स नाही हां. हां. पण ती रे रंग येऊ खयो हां. चांगलं. जेव्हा म्हणतात ना, दिसला तर कसा खाऊची ही एक सुगंधान पदार्थ आणि बघून खाऊची इच्छा होता. तशा रंगाची आणि तशी गरमागरम आणि तशीच मऊसूत आणि आणि काय गो सरोज? तरीवाली. तरीवाली. बटरच्या तरीची हं. आपली ही आजची पावभाजी. आता ते काय बोलतात, चला आता आपण पावभाजी म्हटली, की जास्त वेळ घालवसारखं नाही. कारण असं होतं, की बाबा पावभाजी, पावभाजी, पावभाजी कधी आमच्या समोर येता असा होता आणि पावभाजी करूक जास्त वेळ सुद्धा लागणार नाही. त्याच्यामुळे आता ह्या आपण पावभाजीच्या रेसिपीक सुरुवात करूया. पण त्या रेसिपीसाठी साहित्य सुद्धा खूप महत्त्वाचं असतात. म्हणजे त्याच्यामध्ये किती बटाटे होय, किती टमाटर होय, किती कांदो होयो, किती हिरवे वाटाणे होय. सध्या मार्केट ना फुललेला असा म्हणजे ह्या सगळ्या भाज्यांनी. म्हणजे आपले जे रोजच्या भाज्या असतात ना, मटारपासून, फ्लॉवरपासून, गाजरपासून जे आपण घालतो स्पेशली पावभाजीमध्ये आणि आणि ते सगळ्यात ह्याच सीझनला काय येता? हां, ते पण ह्याच सीझनला 31st पण असता. शिवाय असे बर्थडे वगैरे असले तेव्हा सुद्धा आणि पार्टी पण असतात. म्हणजे हां, ज्यांची बघा सुट्टे बाकी असतात कामावरच्यांचे, तेव्हा हां. अशी पार्टी करतात. जाऊन पिकनिकला पण भाजी करून न्यायची आणि पाव घ्यायचे बाहेरून. हां, पाव तर खायचा काय आम्ही भावतातच. असा केलं. तुम्ही केला असतं की नाही तर लाईव्हमध्ये सांगा. आणि सगळ्यात महत्वाचा इन्ग्रीडियंट ठरवला ते म्हणजे आपले लाल रसरशीत टमाटर. त्या टमाटर शिवाय आपली पावभाजी इन्कम्प्लीट. तर आता त्या दिवशीच मी विचार करत होते, आता मला पावभाजीची रेसिपी करूची आहे. तर फटाफट लिस्ट लिस्ट म्हणजे बोलतात ना, साहित्य असं त्यात समोर येतात, की बाबा पावभाजीसाठी काय-काय लागतं. चला, आता आपण त्यात दाखवूया. हं. तसं इच्छेनुसार तुम्ही काही म्हणजे आपण म्हणतो नाही पहिलाच म्हणाले, की जी मुलं नाही खात ती सुद्धा भाजी लपून घालायची त्याच्यात. मी घालते. कोबी आमच्याकडे मुलं खात नाही. मग मी ती पण एक वाटी सरकवते. आज नाही, जी लागतं ना त्याच मी घेतलंय. चला, आता आपण बघूया. हां. आता हे बघा, फ्लॉवर घेतलंय आणि फ्लॉवर पाण्यात मीठ टाकून ठेवलंय मी, की त्या फ्लॉवर आपण डायरेक्ट घालतलो. तो मीठ टाकूकच होय त्याच्यात. वाटाणे घेतलेत 1 वाटी. हीच वाटी भरून सगळं साहित्य घेतलंय. फक्त टोमॅटो 3च. ते जास्तीचेच लागतात कारण पावभाजीत जो आंबटपणा हवा असता ना, तो आपल्या टमाटरनी थोडंसं किंचितसं जास्त नाही. आणि त्याच्यानंतर गाजर घेतलंय. एकच गाजर घेतलंय मी. तर आपण मुलं खात नाही. गाजरचा हलवं पण हवं असलं तरच खातात, नाहीतर तो सुद्धा नाही. त्याच्यासाठी आवर्जून घाला. बीट वाटलास सुद्धा घाला. आपण अर्धा 1 गाजर घेतलाय बारीक एवढा-एवढा होता. घेतलाय. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतलंय. 1 शिमला मिरची बघा मोठी वाटीच्या बाहेर इल्या म्हणजे चिरून वाटीभर
अरे कोथिंबीर. शिमला मिर्च बघितली ना आता, हे काय 1, 2, 3, 4 असं म्हणतात ही फिमेल शिमला मिर्च आहे. ह्याच्या बाजूने अशा 3 रेषा पण असतात, असे 3. तीन कधी तुम्ही घेताना नोटीस 5 केला? असतात, 3 असतात. हां, हो. असं. म्हणजे हां. ही म्हणतात ही जी 4 असतात, आता ह्याला हं. किती 1, 2, 3, 4, 5 आहेत. हं. असं म्हणतात 3 असेल ना, तर त्याला जास्त चव नसते. पण अशा ह्याला ना जास्त चव असते. आता मी हे ऐकलेलं आहे. मला खरं-खोटं माहीत नाही. तर आता आपण तुमका ते काय कसे माहिती असत तर लाईव्हमध्ये सांगा. हां, त्याच्यानंतर कांदे सुद्धा भरपूर लागतात पावभाजीला. त्याची सुद्धा हां. आपल्याला बारीक चिरून घ्यायचे ते एकदम आणि त्याच्यानंतर हा आपला अ, घरातला मसाला आणि हा आपला पावभाजी मसाला. लसणीच्या पाकळ्या घेतल्या 7-8 आणि अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या. त्याच्यानंतर ही कोथिंबीर, ही वरती मी देठ तोडून ठेवलंय, बाकीची चिरूची आहे. हे देठ आता वाटूक घेतलंय. आता वाटूक घेऊच्या आधी आपण काय करूया, जे उकडूचे आहेत ते भाजी आधी उकडत घालूया कुकरमध्ये. हां, आपण आजची पावभाजी झटपट होणारी हां. कुकरमध्ये करतो. त्याच्यामुळे कुकरमध्ये उकडून घेतला ना, की पटकन उकडले जातले. आता हे बटाटे पाण्यात कापून ठेवलेले, रापतत नाहीतर ते दोनदा धुवून घ्यायचे. राप सगळं काढून घ्यायचं. बटाट्यात खूप राप असतं. आता नवीन बटाटे सुद्धा येतात. ते गोडूस असतात. त्याच्यानंतर हे मटार हे सुद्धा थोडे पाण्यातच हां. घातलेले हां. हे आता फ्रेश मटारच. तुमच्याकडे जर कधी पावभाजी करूची असेल, तर तुमच्याकडे तो व्हिडिओ आमच्या परब किचनवर असा. कसलो मटर स्टोअर कसे करायचे वर्षभर. आता हे बघा. मी ह्याच्यामध्ये ना 1 वाटी कोबी पण टाकते. तुमका आवडत असाल तर घाला. भाजी कोणतेही तुम्ही म्हणता, सरोज म्हणाला फरसबी पण ती घालूया काय? मी बोलले आपण जा लागता ना मेन पावभाजीत ताच घालूया. गाजर पण घेतलंय आणि काय घालूचा? एक हिरवी मिरची तोडून घालूया. बस. आता हे का घेते पाणी घालून झाकण लावून. आता ह्याच्यात ना असं म्हणतात, पाणी जास्त किती घालू जास्त नाही त्या भाज्यांच्या हां. अंगाबरोबर. जास्त घातलात ना, तर पण काय होणार ते नको. त्या पाणी मग पावभाजी तेवढ्या ही नाही होत आणि पाण्याळ्यासारखी होते आणि फक्त भाज्यांच्या अंगाबरोबर. आपण एरवी कुठली पण वस्तू उकडताना मीठ घालतो, पण आता हां. ह्याच्यात आपण मीठ नाही घालायचं. नाही घालायचं. आपण नंतर कांदा टमाट्याच्या ग्रेव्हीत घालूया मीठ. आता कुकर लावून घेतलाय मी. नंतर आपण चिरा-चिरी आणि वाटून काय तर घेऊया. आजची आपली रेसिपी सगळ्यांना आवडणारी पावभाजी घरच्या घरी. नाही लागला कुकर. ऑन झाला का? बारीक केलाय काय? की काय? बारीक हां, केलेला. गॅस. हां. वाया कित्या घालवा. मोठं करायचो, बारीक करायचो आणि मग ठेवायचा भांडाने मग मोठे करायचे. हां. आता काय करूया? चिरूचा हा, तर चिरूची एक गंमत आज. चिरूचा नाही आम्हाला म्हणून मी आज चिरूचा जास्त घेतच नाही. आता आधी वाटून घेऊया. हे बघा. आलं आणि लसूण तुम्ही वाटून घ्या. आता ह्याच्यात पुरणार नाही वाटप. तर आधी मी जाडसर असा वाटून घेते. आता ही कोथिंबीरीची देठ पण. देठ तर घालायचेच. म्हणतात ना पानांपेक्षा देठच जास्त ह्या असतात. पण आपल्या काय पानं वासाची ना, म्हणून ती वही असतात. देठ होते नव्हते ते मी तोडून घेतले. आधी असाच फिरवते आणि मग ह्याच्यात मी काय घालते तर तुमका दाखवते. इथे आपलं कुकर लागलेलो हां. फास्ट गॅसवर. हे ना माझा गॅस असो खाली राहता ना, त्याच्यामुळे दिसणार नाही. ते मिक्सर हे बघा. दरदरीत असा वाटून घेतलेला. आता उचलते मी भांडा. तर होय ना एक छोटसं कांदो घालायचो. तुम्ही एकदा घालून बघा. ही पद्धत. कांदो जरासो घालायचो. आणि ह्या बोटान व्यवस्थित सोईन केलंय म्हणजे सगळा खाली जाऊ दे. छोटंसं म्हणजे अर्ध्यातलं अर्धो घातलंय मी. बारको कांदो होतो. आता ह्या वाटून घेते बारीक एकदम. एकदम गंधासारख्या. हं. कारण पावभाजीमध्ये सगळा व्यवस्थित मॅश हवंय ना. तर ती तुमची मऊसूत होते नी. त्याच्यात पाणी घालायचं लागताला वाटतं ना.
घालूया. थोडस पाणी घाला. बघा पाणी जवळच होता बाटलीत. हा नाही जरा म्हणजे कसं हा. व्यवस्थित, नाही तर हे जाडसर राहिले तर मजा नाही येणार. आता आपला वाटून झालेला असा, या बघा मस्त झाला बारीक. ही पेस्ट होय ना, जी बटर मध्ये जातली ना, तेव्हा जो सुगंध येता तेव्हा 4 घरांका कळता की खंय तरी पावभाजी चालली आहे. आता आपण काय करूया, चिरून घेऊया सगळ्या गोष्टी. चिरण्यासाठी पण आज एक सरप्राईज. हा, तर चॉपर नाही चिरूसाठी, पण आधी ठेवूया आपण हय असो तो, कारण हे याचे देठ वगैरे काढून घ्यायचेत ना आपल्या. नेहमी टोमॅटोच्या बिया ज्यांना हव्या असतील त्याने घाला. आम्ही हो. आपलं गाडीवर तुमच्या सरसकट घालतात, पण आपण आपल्या तब्येतीची काळजी घरात आपणच घेतो. मग ती तेलाच्या बाबतीत असं दे की भाज्यांच्या बाबतीत असं दे. तसं मी आधीच सांगितलंय, फ्लावर मध्ये आपण काय घातलं, मीठ घालून पाण्यात ठेवलं, कारण फ्लावर मध्ये काय काय असतात तर माहितीच आहे तुमका, वेगळा सांगा नको. तुम्ही करतास की नाही ता सांगा. फ्लावर मध्ये मीठ हळद टाकून असा, मी तर उकडून घेते भाजी वगैरे करूची असतात तर, पण जसं भरगच्च असात तर तुम्ही बिंदास त्याच्यात फक्त धुवून मिठाच्या पाण्यातून घेवा. पण कधी पण करूच वयात असा. हा, आपल्या शरीराची आपल्या आरोग्याची काळजी आपणच घ्यायची, आणि ती पण गृहिणीच घेतात. आता आपल्याला कुकरच्या किती शिट्ट्या करायच्या आहेत, कारण भाज्या भरपूर मॅश व्हायला पाहिजे, म्हणून हो. 2 तरी शिट्ट्या कमीत कमी हो, हव्या. आता हे मी बघा एकदम बारीक नाही चिरत आहे, फक्त त्याचे 2 किंवा 4च तुकडे करते. रडवणारो कांदो आधीच त्याका पाण्यात ठेवले, म्हणले थंड होऊ दे त्याका, थंडीचो आणखी. तुमका काय पद्धत ही असतात तुमच्याकडे, आज जशी आपण पावभाजी करतो, मग पावभाजी कांदो आणि टमाट्याची जास्त ही असतात, तर तुम्ही काय पद्धतीत करता की कांदो झोमणार नाही, ती माका सांगा. स्नेहान आता एवढे ओबडधोबड कापल्यानं कशी करतली पावभाजी. ह्यो पण काढतात म्हणतात, ह्यो शिजता शिजत नाही, काय असता तो कांद्याचा देठ, तो जरा जाडसर असतो ना, हा. तो मग मध्ये आला की चांगलं नाही लागत. हा, तो वाटपात पण घालायचो नाही, तो शिजनाच नाही. आता हे मी कांदे सगळे भाजीत घालतले, आणि जो आपल्याक नंतर जो लागतलो ना, तो बघा अक्कोट ठेवला प्रेझेंटेशन. हा, त्याका कित्यात असो ठेवायचो ता तुम्ही आधी सांगा, तोपर्यंत मी करतोय सगळ्यात तुमका सांगूक सांगतोय, राग येणार नाही ना. या बघा काय घेतलंय मी, ह्या चिरत बसाक ना, ह्या भांडा अति उत्तम. आता मी घेतलाय धाग्या ओढूचा, तुमच्याकडे कोणता असा ता घ्यावा तुम्ही, नाही तर आपली सुरीनी कापूची सवय आहे. पावभाजी म्हटल्यावर जास्त साहित्य येतं, आणि जास्त साहित्य म्हटल्यावर आपल्याक कसा कुकर माका सांगता आम्ही होतय, बोलू नको आता. फक्त ह्यो खाचो व्यवस्थित बसा गोयो, बसता हात ठेवायचो, आधी जड जातला कारण देठ मोठे होत. हे बघा आधी जड जाता, परत उघडून बघायचं. तुमच्या बाबतीत असा होता की नाही तर सांगा माका. घे बाय. 2 शिट्ट्या झाल्या आहेत. हा, आधी जड गेलो बघा, नंतर एकदा ओढलं की सहज. खाली असं 3 शिट्ट्या झाल्या पाहिजे. 3 शिट्ट्या झाल्या, अजून एक होऊ दे, कारण आतल्या झाकणाचो आहे ना, त्याचे शिट्टे पटापट होतात, आणि बारको कुकर आहे. तर शिट्टे होय होईपर्यंत आपलं कांदो काय झालो काही सेकंदात. आणि कसं आतमध्ये वाफ असते ना, त्याच्यामध्ये तो शिस्त पण आतल्या आत पावभाजी. हे बघा बघा मस्त आपलं मोकळो कांदो, आणि पाहिजे तेवढं आपलं बारीक कांदो झालेलो असा. आता ह्या प्लेट काढायचा बाजू. तुमका चॉपर कसं वापरूया तो पण दाखव. हे बघा मस्त झालं की नाही बारीक,
एका कापूक आता माका किती इरण लागली असती. हम्म. आणि तेवढा तो बारीक होतो असं काय नाही, हा, पण ते वेळ खाऊ आहे. खूप वेळ लागतो त्याला. आता परत ह्या बाकीचा टाकूचा तर आधी प्लेट लावून घ्यायचा आणि साईडनी टाकायचा. काही सेकंदात काम होतं. म्हणजे असली भांडी असली ना तर आपल्या गृहिणींका जरा बरा पडता. नाही, आणि तुम्ही ऑर्डर घेत असाल पावभाजीची का काय, तर अशी हा, भांडी कामाला येतात, जेवणाची वगैरे. होय होय. हा, अशी भांडी कामाला येतात. हा, आणि आज आपल्या परब किचन मध्ये काय होता, मस्त लहान मुलांच्या पार्टीचा फेवरेट आयटम, बर्थडे पार्टीचा, तो म्हणजे पाव भाजी. हे बघा असं जड मारतं. पहिल्यांदा जड मारतं, मग परत हा. उघडून बघायचं, कारण ब्लेड जरासं हम्म. मध्येच ते टोमॅटो येतात ना, ते ब्लेड बघा हलतं. ब्लेड वर येतं ते. परत सेट करायचं. त्या खाच्यात बसलं की ते आपोआप लागतं. हा, आता येईल. तरी पण ते बघा जड मारतं. एकदा ओढला ना लांब दोरा की येतो पटकन. विलियम फर्नांडिसने उत्तर दिलंय, कांद्याला 2 भाग कट करून त्याला थोडंसं बारीक मीठ लावून मग अश्रू येत नाही. म्हणजे अच्छा, 2 धन्यवाद. भाग करा आणि हा, मीठ लावून ठेवा. मग बारीक. डोळ्यातून पाणी येत नाही. हा. धन्यवाद ताईंनू. हा, असं त्यांनी सजेशन. विलियम म्हणजे तर काय माहिती ताई आहे की दादा आहे, पण जे काही आहे ते. अच्छा, आज आपली बनते पावभाजी. कोणाचं काही सजेशन असेल, कोणाला काही सांगायचं असेल तर नक्की सांगा. आता बघा आपला टमाटर सुद्धा मस्त बारीक लाल गुंद टमाटर मस्त बारीक झालेला आहे. आता तो काय मी ह्याच्यातून काढत नाही, कारण हा ह्याच्यातच राहू दे. फक्त ब्लेड काढूया आपण आणि कांद्यावर झाकण ठेवूया. कांदा उघडा ठेवायचा नाही. बरोबर की नाही ते सांगा तुम्ही लाईव्ह मध्ये. आता पावभाजी, शिमला मिरची, पावभाजी शिमला मिरची व्हायच आणि फ्लावर पण व्हायो. जसा टोमॅटो महत्व आहे ना, बटाटा, फ्लॉवर, वाटाणा, ह्या आणि टोमॅटो, ह्या 4 गोष्टी पाहिजेच पाहिजे. आणि शिमला मिरची. हा, म्हणजे 5 या ज्या गोष्टी आपण घेतल्यात त्या हव्याच हव्या, हा. तरच पावभाजी. म्हणूनच तुम्हाला आम्ही ह्या दाखवल्या की ज्या मिरच्या लागणार तीच. मग तुम्ही इच्छेनुसार तुमच्या मुलं नाही जी भाजी खाते असेल ती लपून छपून घाला. मी आधीच सांगितलेलं आहे. गाजर नाही घातला तरी चालेल, पण गाजर कमीच घालायचं, नाही तर गोडूसपणा येतो पावभाजीला. थोडीशी चमचमीत स्पायसी पावभाजी छान लागते. हे सुद्धा घालून तुम्ही करू शकता बारीक, पण ती जरा लगेच शिजते. शिमला मिरची होऊन जाईल. हा, म्हणून ती आपण अशी चिरूनच घेऊया. कुठून कुठून बघताय ते कोण सांगत नाहीये आज. मला वाटतं आपण बोललं कीच बोलणार आहोत. अच्छा अच्छा, तुम्ही कुठून कुठून रेसिपी खडे खडेसून बघतास ता सांगा तुम्ही. आणि तुमचे पण काय पावभाजीमध्ये आणखीन काय आमच्याकडनं रवला असत घालूचा चवीसाठी तर पण सांगा. म्हणजे आम्ही जर साहित्य घेतो तर तुमका दाखवलंच. आज आपल्या परब किचन मध्ये होता पावभाजी मऊसूत लाल गुंद. स्वप्नाली लिहिते, काय गो परबिनींनू कशा आहात? आम्ही मस्त, आम्ही छान. तुम्ही कसे आहात ते पण सांगा. आता 31st ला माहितीये एक मजा असता. तुमच्याकडे होता की नाही माहिती नाही. 31st ना सगळीच साजरी करतात. आता मी तर लहानपणापासून आमच्या माहेरी पण साजरी करतो. मग पावभाजी आणि काय गो मिसळ, सगळीकडे पाव गायब होतात. पावच गायब होतात. खायच्या बेकरीवर गावत नाही पाव. म्हणून अगोदरच ऑर्डर करून आणून ठेवूय. आता आपल्याकडे 31st पण येतोय. तर आज आमच्याकडे बर्थडे आहे म्हणून स्पेशली पावभाजी. कारण बर्थडे म्हटलं की एक तर पावभाजी, नाही तर मिसळ, नाही तर अशा लहान मुलांच्या आवडीचे पदार्थ. आणि पावभाजी म्हटलं की लहान काय मोठं काय सगळेच, सगळ्यांचीच आवडती असते पावभाजी. आणि कुठल्या कुठल्या फेमस आहेत त्या सुद्धा सांगा, मग मी पण तुम्हाला सजेस्ट करेन. आपली मुंबईची पावभाजी खूप जास्त फेमस आहे. पावभाजी जसा वडापाव तसा पावभाजी मुंबई मधला फेमस आहे. आणि आजची आपण कलर येण्यासाठी काय काय जण ना साधी सोप्या टिप्स असतात. आज तुम्हाला दाखवतो आम्ही काय टिप फॉलो करतोय. तुम्ही जर ती फॉलो करायची असेल तर ती फॉलो करा, नाही तर बीट घालून पण करतात. पण बीटाचं काय होतं माहिती, तो एक तुरटपणा येतो. म्हणजे दुसऱ्या दिवशी जर पावभाजी रवली, आज संपली नाही आणि दुसऱ्या दिवशी जर फ्रीजमध्ये ठेवलात तर त्याचा तुरटपणा पावभाजीमध्ये जाणवता. म्हणून खरा म्हणजे बीट घालू सारख्या नाही, पण तेवढी पावभाजी करून तुम्ही संपवत असाल तर तुम्ही नक्की घाला. पण सांगते माझा जो अनुभव आहे ना ते, तर कारण बीटाला बघा ना, एरवी पण असं बीटाचा ज्यूस वगैरे आपण कुठे आवडीने खायला बघतो, कारण त्याची एक चव असते ना, जशी प्रत्येकाची. गाजरची जसं मी सांगितलं, गाजर आपला गोडवा सोडतो. मग जास्त गाजर टाकलात तर पावभाजी आपली गोड होईल. म्हणजे चमचमीत अशी झणझणीत जी पावभाजी खायची मजा आहे ना ती येत नाही.
तुम्ही कुठले कुठले कुठून कुठून बघता ताव सांगा आणि तुम्ही कुठली पावभाजी खाली आणि चांगली वाटली ता सुद्धा सांगा. आता सारिकाने लिहिलंय, "ताई तुम्ही एवढे नवीन ड्रेस घालता नेहमी घरी कामात पण का?" आता मला हे आठवलं, जसं ना हिंदी सीरियल हिंदी सीरियलमध्ये कसं किचनमध्ये काम करताना मी पण असं म्हणजे असे जोक्स असायचे ह्याच्यावर सगळीकडे, की हिंदी सीरियलमधल्या बायका नेहमी किचनमध्ये काय कधीही नटून-थटून लिपस्टिक लावून आणि ते त्याचा भरजरी असा मेकअप करून का असतात? तसं मला प्रश्न असल्यासारखा वाटला. हां, नेहमी सकाळपर्यंत ड्रेसच असतात. त्याच्यानंतर रात्री झोपताना आपण आपले नाईट सूट्स वगैरे घालतो. तर तशी गोष्ट असते. कारण दिवसभर कसं मुलीला सोडायला जा, मुलाला सोडायला जा, त्याला आणायला जा, नंतर बाजारात जा आणि बाजारात जर असं साधं-सुधं गेलं ना, तर व्ह्युअर्स लोकं येतात आणि सेल्फी वगैरे काढायला बघतात. मग अवतारात राहिल्यावर मग ते कसं तरी वाटतं. ते छान दिसतात आणि आम्ही कसे तरी दिसतो. एरवी तुम्ही कॅमेऱ्यात कसे म्हणजे भरपूर जण अशी कमेंट पण करतात. "जशी आहेस ना तशीच आहेस गं तू. तशीच दिसतेस." मी म्हणले, "हो, मग तशीच दिसणार ना. वेगळं काय नसणार त्याच्यात." मग आहे ते ड्रेस आम्ही वेगवेगळे असो काही, पण आलटून-पलटून तेच आहेत आमच्या रेसिपीला. हां, आजची आपली रेसिपी आहे लहान मुलांची काय सगळ्या जणांची फेव्हरेट पावभाजी. जशी आपण आपल्याला घरच्या घरी आपण करतोय, पण तिला आपण मार्केटसारखं म्हणजे हॉटेलमध्ये जशी मिळते ना, तसं बनवण्यासाठीचं काय प्रयोग करू शकतो किंवा तशी तशी टेस्ट येण्यासाठी आपण काय-काय करू शकतो ना, ह्याच्या टिप्स देणार आहोत. जर कुणाला लाईव्हमध्ये सांगायचं असेल, की त्यांच्याकडे ह्या टिप्स यूज करतात, तर तुम्ही नक्की नक्की लाईव्हमध्ये ते सांगा सांगा. आणि हं. कुठून-कुठून बघताच ते सुद्धा सांगा. हां, म्हणजे आम्हाला कळेल, की बाबा पावभाजी म्हणजे आम्ही पुढच्या वेळेला ह्या टिप्स तुमच्याबरोबर शेअर करू आणि कसं आम्हाला सुद्धा कळेल, की एखादी नवीन गोष्ट जसं मी आणि बीटचं सांगितलं, कलर येण्यासाठी बहुतेक जण बीट घालतात. आणि 31st हां, ला आम्ही तशी करून दाखवू. जे तुमच्या टिप्स असतील ना, तशा आम्ही करू. 31st ला आम्ही पार्टी करतो हां. घरच्या घरी. तुम्ही करताच की नाही ता सुद्धा सांगा. आमचं गाव बऱ्याच जणांनी विचारलं आमचं गाव कोणतं? प्रत्येक लाईव्हमध्ये प्रश्न असतो, पण आमचं गाव कोकण आणि आम्ही बोलतोय ह्याच्यामध्ये कणकवली आणि हं. आम्ही आता लाईव्ह आहोत विरारवरून. तर तुम्ही कुठून लाईव्ह बघताय हे पण तुम्ही आम्हाला सांगा, म्हणजे आम्हाला कळतं, की लाईव्ह कळतं आणि कुठून-कुठून आवडतं सुद्धा. तुम्ही इथून-इथून हां. बघता. त्याबद्दल धन्यवाद आणि तुमचं परत किचनमध्ये खूप-खूप स्वागत. आता आपण काय करूया, कुकर थंड होतं, तर परत एकदा ओपनिंग करूया काय? हां, आता कारण कुकरचा प्रेशर आपल्याला काढावाच लागेल. हं. तर काय म्हणतात ते त्याला जरा इगतपुरीवरून महा अकॅडमी मला नाव नाही माहिती. इगतपुरीवरून बघतायत. अंकिताने लिहिलं, मी विरारवरून बोलतेय. धन्यवाद. त्याच्यानंतर मी धन्यवाद. कुडाळची आहे, बोरवलीवरून बघते. दिव्या लिहिते. धन्यवाद, धन्यवाद. कोमल लिहिते, मी बदलापूरवरून बोलते. पार्टीला बोलवा, प्रशांत लिहिते. हो, हो, नक्की. नक्की, तुम्ही नक्की. या पार्टीला. आपण सगळेजण एकत्र मिळून पार्टी करूया. हं. प्रियांकाने लिहिलं, मी कोल्हापूरवरून बोलते. स्वप्नालीने लिहिलंय, माझे पण धन्यवाद. माहेर कणकवली. हो, आमचं सासर, तुमचं माहेर. खूप छान. प्राची लिहिते, मी विरार कुंभारपाडा. ओके, त्या कुंभारपाड्यावरून बघतायत. धन्यवाद ताई. प्रगतीने लिहिलं, आय एम फ्रॉम इगतपुरी. हर्षाने लिहिलंय, मी बोरीचा. धन्यवाद. हां. हां. त्याच्यानंतर पुष्पाने लिहिलंय, फ्रॉम मुलुंड. प्रियांका लिहितेय, हाय ताई. हाय. स्वागत आहे हां. सगळ्यांचं तर परत आज आपण किचनमध्ये पण स्वागत मला आहे. वाटतं आता बऱ्यापैकी थंड होत आलंय. हं. हे बघा. आपण थोडीशी वाफ काढून घेऊया, कारण वाट बघण्यामध्ये म्हणजे खूपच जास्त वाट बघितली जाईल. तशी ही शिजली असणार, कारण आपण कुकरच्या 4 शिट्ट्या घेतल्या. आपण ह्या आजच्या पावभाजीमध्ये काय-काय घेतलंय, तर आपण कांदे घेतले, टोमॅटो घेतले, बटाटे घेतलेत, 1 वाटी हिरवी मटर ताजी हां, जी मार्केटमध्ये आली आहे. त्याच्यानंतर थोडासा गाजर, जास्त नाही, थोडासा गाजर घेतलाय आणि त्याच्यानंतर आपण एक शिमला मिर्च पण घेतलेली आहे आणि फ्लॉवर घेतलाय आणि फ्लॉवर आणि बटाटा हवा ह्या ज्या मेन इन्ग्रीडियंट्स पावभाजीमध्ये व्हईच सगळं ते सगळे वाटीच्या हां. प्रमाणानेच मोजून घेतलंय. म्हणजे एवढी वाटी जर तुम्ही केली, तर 4 माणसं हमखास खाऊ शकतात आणि लहान मुलं म्हणजे पोटभरीचं जर खायचंय 8-8 पाव तुम्हाला, तर 4 हां. माणसं खाऊ शकतात. लहान मुलं 2 चमचे पावभाजीत पाव जरासा असा इथे-इथे नाचरे-मोरा करतात आणि खातात. सोनम. द हां. वैशालीने मी वाशीवरून बघते. थँक यू सो मच. धन्यवाद. एक स्नेहा कोरेगावकरने लिहिलं, मी पालघरवरून बघतेय. शोभाने लिहिलं, मी जबलापूरवरून बोलते, एम-पी. अरे वाह! थँक यू. स्वागत आहे, पुष्पाने स्वागत झालं आहे. हां. मी सावंतवाडीवरून बघितलं, विलियम फर्नांडिस. ओके. रंजना लिहिलं, मी मुंबईवरून बघते. सासू-सासरे कुठे आहेत? आमची सासू आहे, आमच्याबरोबर असते, पण सासरे नाहीयेत. श्रद्धाने लिहिलं, मीरा रोडवरून बघते. ओके, थँक यू. नाशिक. मी पण कणकवलीची आहे स्नेहा. ओके. प्रियांकाने लिहिलं, कोंबडी वडे रेसिपी खूप आवडते तुमची. थँक यू सो मच. आता अशा प्रकारे बोलता-बोलता कुकर काढून घेतला.
मीरा रोड वरून श्रद्धा बघते, अजून बरेच जणांनी कुठून कुठून बघतायत. सोनियाने लिहिलं रत्नागिरीवरून बघते. थँक्यू सो मच. तुम्ही सगळ्यांचं परब किचन हा. मध्ये स्वागत आहे. तुम्ही तुम्ही- लाईव्ह बघताय त्याबद्दल आणि मनापासून आज धन्यवाद. ज्यांना ज्यांना पावभाजी आवडेल त्यांनी नक्की रात्रीचा बेत करा. कारण कधी कधी काय होतं माहिती, कुठून लग्नावरून आलो किंवा कुणाच्या प्रोग्राम वरून आलो किंवा काही असं, कधी कधी जेवण बनवायचा कंटाळा येतो. त्यावेळेला सुद्धा ही तुम्ही पावभाजी म्हणजे बनवून खाऊ शकता, अशी आहे. म्हणजे येते येते वेळी पाय घेऊन यायचे आणि भाजी अशी उकडत टाकायची आणि तुमका लयच भांडी भेंडी भरूचो कंटाळलो हयच मॅश करायचं आणि हा. ह्याच्यातच घालायची फोडणी. पण आपण आज करतो आपल्या हनी पॅन मध्ये. प्रशांत ने लिहितं मी साताऱ्यावरून बघतोय. थँक्यू सो मच. रेश्माने लिहिलं मी पुण्यातून बघते. थँक्यू. कडक खडक वाचला. नाही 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 मग? मी महाराष्ट्रातून भंडारावरून बघत आहे. इंदिराने लिहिलं. अच्छा. सुरेखाने लिहिलं मी नालासोपाऱ्यात होत आहे आता. दिव्यांका राऊत आहे. दिव्याक दिव्याक राऊत ओके. आहे, नालासोपाऱ्यावरून दिव्याक कसा वाटता इकडून नालासोपाऱ्यावरून डायरेक्ट दिव्याक गेल्यावर तेवढाच लांब गेलास. हा. पण एक तुमका फायदा दिव्याक राहिल्यावर काय तो सांगा. मला माहिती नाही, एकाने कमेंट केली आहे. मला नाव सांगा नक्की. मी दुबईवरून बघत आहे. थँक्यू सो मच. पण तुमचं नाव काय ते धन्यवाद. कळत नाही. हा धन्यवाद. आज आपण बनवतोय सगळ्यात फेवरेट मुंबईची फेमस अशी पाव भाजी, जी घरच्या घरी. तुमचा सगळ्यांचा परब किचन मध्ये मनापासून स्वागत. जेवढे जेवढे इलास त्यांचा मनापासून स्वागत आहे. आज आपल्या परब किचन मध्ये होता पावभाजी, जी सगळ्यांका हवी असता. हॉटेलमध्ये गेल्यावर लहानपणीच मी पावभाजीच मागवायचे आणि माका जर हॉटेल माहिती आहे ना, मी खाल्लेले फेमस चर्चगेटची. तुम्ही खायची खालास खायच्या हॉटेलमध्ये आणि आवडली ती आमका सांगा. मग आम्ही जाऊन पण ते खातलो. दुबई बिबई जमला नाही हा बाबा. निरंजन महाडिक बोलतात मी पुण्यावरून बघतोय. उत्कर्ष लिहितं मी नागपूरवरून बघतोय. अनुश्रीने मी मीरा रोड वरून. ते ही परब आहे. ओके, तुम्ही पण परब आहात. कडकनाथ कोंबडी वडे आहेत का? मी मुंबई पासून बघत आहे. नाही, कडकनाथ तुम्हाला हवा असेल ना, कोंबडीचा प्रकार असतो कडकनाथ. काळा काळा असतो त्याचं मटण वगैरे सगळं. ते तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. कडकनाथ मिळतं. मी एकदा कडकनाथ मागवून खाल्लेलं आहे. छान लागतं. आता हे बघा, पावभाजी म्हटलं ना की बटर अगोदरच घालून घेतला. बटर आपल्याला जेवढा जास्त बटर घालणार ना तेवढा जास्त पावभाजी. पण हा जरा खूप जास्त बटर झालेला आहे. एवढा बटर घालायचा नसतो. स्मूथ आणि चांगलं टेक्स्चर येतं. कारण बटर घालायचं कारण काय माहितीये, हे तेल आहे ना, हे तेल आहे ना जर असं डार्क फ्लेवरचं आहे म्हणून मी बटर वापरलंय. हे बघा, त्याच्यावर बटर करपू नये म्हणून अर्धा पळीच तेल घातलंय मी, पूर्ण नाही. आता एकीने लिहिलं मी जास्त रेसिपी दाखवत नाही, बडबड करते. त्याच्याबद्दल सॉरी. तुम्हाला रेसिपी माझ्याकडनं बघता येत नाही. तुम्हाला माझी बडबड ऐकावी लागते त्याच्याबद्दल. ओके बाय. म्हणजे मी त्याच्याबद्दल काही हरकत नाही. ज्याची जशी मर्जी. ताई ऑनलाईन नाही मिळत ना ताई? मिळतो, अमेझॉन वगैरे मिळतं. तुम्ही गुगलवर टाकू शकता. नक्की मिळतं कडकनाथ ऑनलाईन. मी ऑनलाईनच मागवलेलं. उमाकांतने लिहितंय माझा फेवरेट रेसिपी बनवत आहात पावभाजी. हो, तुमची काय, आमची सगळ्यांची फेवरेट रेसिपी पावभाजी. मालवणी भाषा माका खूप आवडता. लहानपणापासून खात इलेलो पावभाजी. रचना लिहिते मी मुंबईहून. अच्छा, आता मी बाकीच्यांचे रिप्लाय. आता बटर बघा काळो नाही पडला तर त्याच्यात आधी काय घालायचा, तर मी आधी मगाशीच सांगितलंय. घालायची पेस्ट, आलं लसूण हिरवी मिरची आणि आपली कोथिंबीर आणि बारीक तो कांदा. गॅस एकदम बारीक करायची आणि ह्या परतून घ्यायचा. ह्यो जो सुगंध आहे ना, ह्या सुगंधानेच वाटतं की आता काहीतरी पावभाजी होता. तर तुम्ही म्हणशाल आता आम्ही भाजीत पण असा घालतो, पण तुम्ही भाजीत बटर नाही ना घालत. बटर चिकन मध्ये वगैरे सगळ्याच बटर घालतात, पण पावभाजीमध्ये बटर जेवढा जास्त घालाल तेवढी चव खूप छान येते. आता ह्या सगळा कच्चा ना, तर आपल्या भाजू जास्त वेळ लागतो. कारण आपण आल्या लसूण तर परत हच, पण आता त्याच्याबरोबर ह्यो आपण चॉप केलेलो कांदो. तुम्ही खूप बारीक कांदा कापायचा, म्हणजे जरी चॉपर नसेल तरी बारीक कांदाच कापायचा. जेवढा बारीक असेल तेवढा तो दिसत नाही, नाहीतर कांदा कांदा दिसतो ना. आणि मग ते असं पावभाजी ना चरचरीत दिसता, अशी मऊसूत दिसाक वई तशी दिसत नाही. मग जर कांदो जर जास्त तेलात पण आणि मोठं कापला असता तो तेलात सुद्धा चांगलं भाजूक वया.
तेलात बटर मध्ये. शीतलने उत्तर लिहिलं, बोलत जा, भारी वाटतं, आपलेपणा वाटतो. थँक्यू. होय तर. मालवणी भाषा आहे खूप किती गोड. विजयश्री लिहिते, कशा असाच तुम्ही? आम्ही मस्त, तुम्ही कशा आहात? हे जे एक दुःख वाटतं, फक्त आपल्याला कमेंट दिसते, पण कोण व्यक्ती असतात ना, त्या दिसल्या असत्या तर जरा आपल्याला पण बरं वाटलं असतं. म्हणजे आम्हाला सुद्धा आपलेपणा वाटतो, म्हणून आजकाल आम्ही लाईव्ह रेसिपी दाखवतो. म्हणजे कुणाला जर प्रश्न पडत असेल की अचानकपणे आम्ही लाईव्ह का सुरू केलं, तर आम्हाला असं वाटतं लाईव्हली, कारण ह्या रेसिपी आपण एडिट करून दाखवतो, त्याच्यापेक्षा लाईव्ह दाखवल्या की पटकन होतात आणि हो. झटपट होतात. एडिटिंगचा वेळ वाचतो, इन शॉर्ट. आता कांदा चांगला ह्याच्यामध्ये हे झाला पाहिजे. आपल्या आलं लसूण पेस्ट मध्ये चांगला विरघळला पाहिजे. म्हणजे आता तो गुलाबी दिसणार नाही तुम्हाला, तिखून नाही, पण ह्याचा जो चरचर चरचर आवाज आहे ना, तो पूर्णपणे कमी झाला पाहिजे. म्हणजे आपला कांदा काय झाला, पाणी सोडून पूर्ण शेकला गेला. म्हणजे पावभाजी राहिली तरी खराब होणार नाही. हा. उमाकांत लिहिते, म्हणजे मी न्यू आलो आहे तुमच्या लाईव्ह वर स्क्रोल करता करता. मी धन्यवाद. बघितलं, तुमची रेसिपी दिसली पावभाजी. थँक्यू सो मच. आम्ही काही धन्यवाद. तुम्हाला इग्नोर नाही करत आहे. ते कमेंट वाचता वाचता रेसिपी मध्ये मग ते कमेंटच राहतात आणि रेसिपी समजावली जात नाही, म्हणून ती थोडा वेळ कमेंट वाचवणं. धन्यवाद. धन्यवाद दादांनो, आणि हा. स्वागत आहे तुमचं परब किचन मध्ये. नाहीतर मग असं होतं की रेसिपी समजावून सांगितली नाही, म्हणून ते थोडा वेळ कमेंट वाचणं बाजूला ठेवलं. सॉरी, तुम्हाला जर वाटलं असेल इग्नोर केलं तर. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर डबल टॅप करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि खायना खायना बघता ता सुद्धा सांगा. हा. आणि खायची पावभाजी आवडीची आहे ता सुद्धा हा, सांगा. ती पण लवकर सांगा. लवकर हा. सांगा. तुम्ही कुठली पावभाजी आणि कुठल्या फंक्शन साठी बनवली असेल किंवा बनवणार असाल आणि हा. काय टिप वापरत असाल तर सांगा. आता आपला हा बघा कांदा इथे असा आहे बघा. बटरने पूर्ण कांद्याने काय घेतला, आधी शोषून घेतला पूर्ण. आता तो थोड्या वेळाने सोडेल. दिव्या लिहिते, आपली भाषा आहे खूप गोड. होय थँक्यू तर. सो मच. अंगाने लिहिले, हाव आर यू बोथ ऑफ यू, गॉड ब्लेस यू ऑलवेज डिअर. थँक्यू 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 सो मच. हा. सुजाताने लिहिलं, मालवणीतच बोलत जात आई. होय तर, बरोबर. मालवणी भाषा सोडायची नाही. नेहा लिहिते, तुम्ही दोघी खूप मस्त बोलता. थँक्यू. अभिमान आपल्या मला मालवणी भाषेवर. मस्त बोलल्यावरच वाटतं की लोकांना वाटतं मीच नुसती रेसिपी दाखवत नाही आणि ह्या असं काही नाही. चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता, एक एकट्यांच्या रेसिपी आहेत आणि ज्यांना जे लाईव्ह आवडेल. केलाय हा. तिने सुद्धा. एक लाईव्ह हा. आहे तिचा पहिला रविवारचा. उद्याच्या लाईव्हला सारिका सुद्धा. लिहिते, कृतीला पावभाजी संध्याकाळला का? हो हो, संध्याकाळला आता बर्थडे ही- पार्टीला. हा, संध्याकाळी बर्थडे पार्टी आहे. ज्यांना यायचं असेल त्यांनी मंगलपाडा विरारला या, तर तुम्हाला ही पावभाजी आम्ही नक्की देऊ. आणि ही पावभाजी 7-8 माणसांसाठी पुरेल. हो. आता खाण्यावर पण आहे, जास्त खाल्लं तर आवडीने. कोण कोण पावाचे असे कोलपे करून उकलून खातात. लहान मुला इथे नाचरे मोर करून खातात. चला आता बघा, कांद्याने असं बटर सोडलेलं आम्ही त्याला कढईत केलंय. आणि हय आता मी आपला टमाटर घालून घेतलाय. तो पण बारीक चॉपच करून घेतलेला आहे चॉपर मध्ये. श्रेया लिहिते, मला पण तुम्ही इग्नोर करता. नाही हो, नाही ignore नाही नाही करत नाही. आहे. रेसिपीवर जास्त फोकस करतोय, जेणेकरून ही रेसिपी लाईव्ह मध्ये जर तुम्ही बघत असाल तर तुम्हाला कळेल की बाबा रेसिपी काय आहे, म्हणून थोड्या कमेंट कमी वाचतो बस. बाकी कोणाला इग्नोर असं नाही करत आहोत. धन्यवाद. आणि पहिला प्रथम माफ करा ताई, तुम्हाला इग्नोर केलं असेल वाटेल त्याबद्दल माफ करा. आणि तुमचं परब किचन मध्ये खूप खूप लाईव्ह मध्ये स्वागत आहे. तुमचे काही प्रश्न किंवा पावभाजी बद्दल काही टिप्स असतील ते द्या तुम्ही पटापट. आता आम्ही म्हणजे नक्की वाचतो. आणि आम्ही तशी करू सुद्धा. आता जर ही जर गेलीये पुढे, कारण आता तुम्हाला दाखवलं, कुकर तर उघडून दाखवला. आता कांदा टमाटर पण बाजूला करायचा आणि घालायची आपण शिमला मिरची. जसं आपण तव्यामध्ये करतो ना, तेव्हा पण असंच बाजूला करून करून हा, गोष्टी अशा फोडणीला घालतात. मेघाने लिहिले, मी फ्लॉवर नाही टाकत, कोबी टाकते, त्यामुळे पण चांगली चव येते. हा, एकदा आपण फ्लॉवर न स्किप करूया आणि फक्त कोबी टाकून पावभाजी करून बघूया आणि ती लाईव्ह वर दाखवूया. दोघाच भावच. मी सांगितलंय ना, कोबी मी सुद्धा वाटीभर घालते, पण मी फ्लावर सुद्धा घालते. पण तुम्ही सांगितल्याप्रमाणे एक दिवस आम्ही करून बघू फ्लावरची चव. कारण फ्लावर खूप महाग आहे. मी सकाळीच आणले 40 रुपयाचं एवढं कांदो. मी 50 रुपयाचं आणलंय, वाईट मोठं आणा. त्याच्या साईज वर पण. दिव्या लिहिते, बारीक कट करून बेटर आहे की आपण कांदा टोमॅटोची प्युरी टाकू शकतो? प्युरी नका टाकू,
कट करूनच टाका, कारण प्युरीमुळे मजा निघून जाते. ती जी टोमॅटो आणि कांद्याची चव असते ना, ती तुम्हाला मिळणार नाही. प्युरी ही आमटीच्या प्रकारामध्ये ठीक आहे. चिकनमध्ये प्युरी टाका किंवा एखादी आमटी करत असाल तर. पण पावभाजीमध्ये शक्यतो नको, कारण मिक्सर प्युरी केल्याने चव काय-काय जण अशी भाजीची पण ह्याची पण अशी प्युरी करून टाकतात. ह्या ज्या भाज्या शिजवल्यात ना, पण हा खरंच ती प्युरीने चव नाही येत. जी अस्सल चव असते ना, ती अशी मॅश करण्यामध्येच येते. नाहीतर तुम्हाला ते गाडीवर नाही मिळालं असतं प्युरी करून. आणि तुम्हाला अगदीच वेळ नाहीये, तर तुम्ही काय करा, अर्धे कापून घाला आणि अर्धे म्हणजे 1 टमाटर आणि 1 कांद्याची प्युरी करून घाला. असं सुद्धा तुम्ही करू शकता. हं, हे करा. बाकीचे पण चिरून सगळीच घाला. प्युरी हां, नको करू. सगळीच प्युरी नका घालू. तो तसं ते पावभाजीला ते येणार नाही. आपली ती तर अशी दिसायला हवी ना. आता बघा इथे काही नाही टाकलंय आपण ह्याच्यामध्ये, तरी सुद्धा पावभाजीला काय आलेलं आहे, टमाटरनी चांगला लाल कलर. रंग. म्हणून पिकलेले चांगले लालसर टमाटर हां. घ्यायचे. असे कच्चे पण आजकाल येतायत, ते पिकायला द्यायचे. आता शिमला मिरचीला साईडला मी चांगलं परतून घेतलं आणि मग आता ह्यांच्यामध्ये मिक्स करून घेतलं. शिमला मिरची एक गेली ना पावभाजीत, तरी पण ती आपला एक सुगंध सोडते बघा. ती एवढूसा पिसका असे ना, तो सोडतो सुगंध. आता ह्या चमच्याचा एक फायदो आहे हो बघा. तुमका मॅशर घेऊचो ना या, असा आहे मॅश करायचा. आता मी कितपत भाजतलंय ह्या, तर ह्यो पण चरचर आवाज जो येता, तुमका येता की नाही तो खाली लाईव्ह मध्ये सांगा तुम्ही. आणि तुमका मी परत परत सांगते, तुमचं परब किचन मध्ये स्वागत आहे. आणि आपण आज करतो सगळ्यांच्या आवडीची फेमस अशी असलेली पावभाजी. सुमन लिहिते मी विरारवरून, कारगिलवरून बघते. अरे वा वा, खूपच जवळून बघताय ताई. निलेशने लिहिलं, ताई शिमला मिरची शिजवून घ्यावी का? नाही, नाही. शिमला मिरची शिजवून नका घेऊ. शिजवून घेतली की ती खूपच मेंढासारखी म्हणजे चव नाही येणार शिमला मिरचीची. आणि मग ते दिसतच हा. नाही कुठे. गुळगुळीत होते आणि ती दिसतच नाही कुठे. हो, तुम्हाला जर या पॅनची लिंक हवी असेल ना, तर आम्ही तुम्हाला देतो. हा पॅन आम्ही कुठून घेतला. त्याच्यानंतर टॅग्समध्ये टॅग करतो. खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देऊ. ते तुम्ही नक्की घ्या. कारण असा पॅन थोडा महाग असतो, पण वन टाइम विकत घेतला की छान असतं. आता सुगंध इलो की नाही सरोज? हां. माका आता येता आज. करणारी लवकर येत नाही, बाजूच्यांका येता म्हणून विचारलंय. पण माका इलो आणि आवाज नाही, पण आला, बघा. आला, आला. हां. मी ते कमेंट वाचण्याच्या ह्याच्यामध्ये आवाज पण बघा आता ह्याचा चरचर चरचर आवाज कमी झाला. मी आता मोठी गॅस करून बघते. हे बघा, याचा चरचर चरचर आवाज पूर्ण कमी झालाय. आता ह्याच्यात काय घालायचा? आता ह्याच्यात घालायचे मसाले. आपलो आपलं कश्मीरी लाल तिखट. हेच मी सांगत होते, जर तुमका कलर वया असत ना, तर कश्मीरी लाल तिखट घाला किंवा कश्मीरी मिरची ना भिजत घालून त्याची पेस्ट करून घातली तरी चालेल. त्याने लाल कलर येतो. आणि हा आपला पावभाजी मसाला तर हवाच हवा, पण जास्त पण नको, कडूपणा येतो पावभाजीचा मसाला. त्यामुळे जपून, म्हणजे जेवढ्या तुम्ही भाज्या घेतल्या असेल तेवढ्या प्रमाणात पावभाजी मसाला घालायचा. नाहीच पावभाजी मसाला आहे तर तुम्ही अगदी घरचा मसाला, गरम मसाला वापरलात ना तरी चालेल. अगदीच काही कुठे धावायची गरज नाही की माझ्याकडे पावभाजी मसाला नाही. शक्यतो आणून ठेवतात, कारण वरच्या वर पावभाजी होतेच होते. तुमच्याकडे होते की नाही ताई सांगा तुम्ही. निलेशने लिहिलं, ताई कोकणी पद्धतीची आहे का पावभाजी? ताई आमच्या पद्धतीची, घरच्या घरी. आता ही कोकणी पद्धत आहे, मालवणी पद्धत आहे माहिती नाही, पण आम्ही जशी करत आलोय परब किचन मध्ये आधी सुद्धा आम्ही केलेली आहे, तशी करत आलोय, तीच पद्धत आहे. हे अजून हे त्याला खूप असं शिजवून घ्यायचं बाकी आहे, म्हणजे जेणेकरून त्या भाज्या दिसणार नाहीत. पावभाजी झटपट होते असं म्हणतात, पण झटपट होत नाही. झटपट होत असेल तर तुम्ही डायरेक्ट कुकर मध्ये करावी. झटपट आहे तो व्हिडिओ आपल्या परब किचन मध्ये असा. नाही, तुम्ही कोकणी बोलत आहे ना? नाही, आम्ही मालवणी कोकणी वेगळी असते. युजरली तो कोणत्या कंपनीचा पावभाजी मसाला आहे मगाशी बहिणी सांगत होती. आम्ही काय ऍड नाही करत, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता. तशा आहेत बऱ्याचशा कंपन्या, पण मी स्वतः वापरते ना तो जुनी एकदम बादशाह.
तुम्हाला जो हवा असेल तर तुम्ही हा, तुमच्या एव्हरेजचा अनुभवा आहे, कुठला आहे तो आहे. आम्ही अनुभवानुसार. ऍड करत नाहीये, पण मी बादशाह मसाला वापरते. कीर्ती लिहिते रायगड वरून, मला माहिती नाही. हा, रायगड वरून बघते. मसाले सुद्धा चांगले परतूनच घ्यायचे असतात आणि ती पण बारीक आचेवरच परतून घ्यायचे असतात, कारण त्याका सुद्धा तेल सुटाक व्हाया. कारण आपण ह्याच्यात अजून भाजी फक्त काय घातलं, शिमला मिरची. बाकी काय नाही. हा, अजून आपलं हे यायचंय. आता ह्याच्यात आपल्याला लाल हे घालावं लागेल, काश्मीरी लाल तिखट थोडासा घालावा लागेल, जेणेकरून त्याला कलर पण येईल. सुगंधाने तर वाटतं मस्त, म्हणजे जसा पावभाजी मसाला गेला हा आणि तो शिमला मिरचीचा आणि तो हा, टॅमॅटोचा येतोय तो येतोय. तो सुगंध असा येतोय ना, मस्तच. म्हणजे आपण आलं लसूण पेस्ट सुद्धा घातली नाही तर ती रागावतील माझ्यावर. आता येऊया हकडे. आता हे काय करायचा, कुकरमध्येच थोडासा जर पाणी आहे ना, तर आपण काढून घेऊया. गाळून घ्यायचं. हा, म्हणजे घालायचंय पाणी ते, पण आधी पाण्यामध्ये ना पटापट आपल्या भाज्या काय होतात, चिवळल्या जात नाही. आता बघा, सगळंच नाही काढलंय पाणी, पण मी काढलंय. तिथे बारीक आचवरच आपल्याला तेलात बघा हळूहळू तेल आणि बटर सुटत चाललंय. आणि तुम्हाला आवाज वगैरे येतोय व्यवस्थित तेव्हा तुम्ही सांगा. कुठेही भाजी दिसली नाही पाहिजे. काही क्षणातच बघा मस्त अशा शिजून घेतल्याबरोबर काय झालं, काही क्षणातच आपल्या भाज्या चांगल्या मऊसूत झाल्या. पहिला मी ना याच्यात टॅमॅटो पण टाकायचे. आता माका चुकान वाटला काय, मी टॅमॅटो घातलंय की काय, तर तो गाजर माका आठवला. नाही, टमाटर ह्याच्यात घातला ना की तो शिजला की चव नाही येत तेवढी. चव येता म्हणजे ते आंबटपणा येतात टॅमॅट्यात. ही आपली मिरची होती ना, ते काढलंय. मुला खातली तर मिरची तशी आपण दोनच घेतल्या ना, एक वाटून घातली आणि एक ह्याच्यामध्ये घातली. मस्त झालेली आता ही मऊसूत. आता इथे पण चरचर थोडासा आवाज, हे बघा सुटलेला आहे बघा. ताक घेऊचा लागतं तुका हातात, काय फोकस. हे बघा. आणि आज एकदम बंद आहे, त्यामुळे ह्या पॅन मध्ये एक फायदा बघा, लागत नाही, करपत नाही, खरागणार नाही, मालवणीत. खरागणार नाही. कोण कोण जिरा सुद्धा घालतं ना पावभाजी फोडणे. नाही, जिराची चव मारली जाते. जिरा पण घालतात फोडणे. दुनियाभरचे मसाले घाला हो, तुम्हाला जो आवडतो तो. घरी पण करा तुम्ही. चिकन मसाला पण घालू शकता. हो, अगदीच तुमचा पावभाजी मसालो नाही तर चिकन मसालो घाला, ते त्याच असतात ते. हे बघा, मी शिमला मिरची जी गमता ना ती अशी चमच्यान चेपतय ती कथायच्या तय. निलेश लिहितो मी पावभाजी मध्ये बीट वापरतो, चालेल का कलर? चालतं. आम्ही वापरलो ना, आम्ही वापरलो. आणि उकडून पण घालू शकता तुम्ही. उकडून घातल्यावर तो म्हणतात ना बीटाचं, काय म्हणतात ते, सरोज म्हणत होती, एक तो कडवटपणा ना, बीटाला ती चव असते ना, ती उग्र असं हे असतं, काहीतरी म्हणत होती मगाशी, काहीतरी तो शब्द म्हणाली. आता नाही आठवत आहे, म्हणून मी बीट स्किप करते, घालत नाही. तुरट अशी चव असते त्याची. तुरट काय काहीतरी मगाशी म्हणाली, आता मी विसरली. आता ह्या साईडला येऊया. आपण गॅस स्लोच आहे एकदम. सगळ्या एकदा तुमचा कांदा परतून झाला, मसाले केले की गॅस काय करायची, बारीक. आता पाणी वगैरे घालायची घाई करायची नाही, आधी ह्यांना सगळ्यांना परतून घ्यायचं, ह्याच्यामध्ये चांगलं एक संघ करून घ्यायचा ह्याच्यात. चला मग बघायचो आपलं रंग कितपत इलो आणि काय. मग ह्याच्यात आपण फूड कलर पण घालतात, पण सहसा म्हणजे हॉटेलमध्ये घालताना ते फूड कलरच घालतात, पण आपण फूड कलर स्किप करतोय कारण लहान मुलांसाठी आपण
आपण घरी बनवतो तो स्किप करावा, पण आवडत असेल तर फूड कलर घाला, त्याने कलर खूप छान येतो. पण येतो काश्मीरी लाल हम्म. तिखटने, आपण घालूया ह्याच्यात. जर त्या भाज्यांचा रंग मिक्स झाला ना तर घालूया. हम्म. आता ह्या चमच्यात मी बाजूक ठेवतले आणि आता वापरतले काय मॅश तू वाट बघता कधीपासून. शिमला मिरची म्हणता सगळ्यांका चेमल्यान, माका कधी चेमतली त्यांनी, म्हणून तिका पण आता चेमान घेतोय. मनीषाने इथे बीट घातलं तरी खूप छान येतो, रंग येतो. आम्ही हो कुठे हो नाही हो, म्हणत, येतो येतो. येतो. आता सोलकडीत सुद्धा बीट घालतात. कोकमा नागळांचा कलर येलो नाही तर सोलकडीत सुद्धा बीट घालतात. त्यांना सुद्धा रंग येतात सोलकडीत, गुलाबी गुलाबी. म्हणजे बीटाचा रंग किती. पण आपण पावभाजीपेक्षा पावभाजीचा कलरलाच जास्त महत्व देतो. होय होय. असं, कारण त्या कलरमुळेच त्याची ओळख आहे ना पावभाजीची. आज आपल्या परब किचन मध्ये काय बनता, सगळ्यांची फेवरेट पावभाजी. ती बनायला टॅगलाईन मध्ये लिहिणार होती, बरं झालं मी लिहिलं नाही. 30 मिनिटात झटपट बनवा पावभाजी, पण 30 मिनिटात होत नाही, 1 तास लागतो. तरी त्यातल्या त्यात आमचा चिरायचा वेळ त्या चॉपरनी थोडा कमी केला, नाही तर अजून चिरायला वेळ लागला असता. मॅश वगैरे करायला व्यवस्थित 10 मिनिटं तरी आपल्याला लागला असता वेळ. जे जे तुम्हाला अख्खं दिसतंय त्याच्यावर असं हे मॅशर मारून घ्यायचं. लाल गुंद कलर इलो नाही आता ह्याच्यात घालूया, कारण काश्मीरी लाल तिखट अजिबात तिखट नसते, ती रंगासाठीच असते. निलेशने ताई समजा 1 किलो पावभाजीला बटाटे किती वापरावे? 1 किलोला ना, आता 1 किलो म्हणजे तुम्ही पावभाजी पूर्ण अशी मोजून सांगताय की पूर्ण प्रमाण भाज्यांचं घेऊन सांगताय 1 किलो? भाज्यांचं जर प्रमाण सांगत असाल तर तुमचं 1 किलोची पावभाजी करत असाल तर तुम्ही सगळ्या भाज्या पाव घेतल्या, 4च जर भाज्या घेतल्या तर ती 1 किलोची तुमची 1.5-2 किलोला जाईल, कारण कांदा टमाटर आलाच. मग आता ही जर मोजायला तशी गेली ना तर ही 1 किलो होणार, त्याच्या आसपास. तुम्हाला काट्यावर पाहिजे तर आम्ही नंतर आम्ही एकच मोठा बटाटा घेतलाय, कारण जास्त बटाटा घातला ना तरी ते बटाट्याने सुद्धा गोडच होते. बटाटा सुद्धा गोड असतो. हे घ्या, आता हा लाल तिखट काश्मीरी, तुम्ही ह्याची पेस्ट करून पण घालू शकता, पण हा काश्मीरी मसाल्याने कलर छान येतो. बघा आता तुमच्या समोर, म्हणजे तुम्हाला जर तसा कलरच हवा असेल, आता मी तसाच ते ठेवतोय. आणि ह्या सगळा जर पाणी जर आपल्याला घालूचं आहे ना पावभाजी कुकर, ते सगळं आता मी मिक्सरचा भांडा वगैरे जत्रामध्ये, आणि बारीक गॅस आहे, एकदम बारीक गॅस. मसाला बाजूक ठेवूया, नाही तर त्याच्यात जाताना पाणी पडत. कोणी कोणी सांगितलं की नाही, खैना खैना बघता, खैना खैनाची फेमस खूप जणांनी सांगितलं, पण फेमस कुठली आहे तर मुंबईची. मुंबईची पावभाजी. अनिताने लिहिलंय सुपर, थँक्यू. शीतलने लिहिलंय ताई 1 नंबर दिसत आहे पावभाजी, थँक्यू. हो, धन्यवाद. पावभाजी मस्त है, लेकिन काय, लेकिनचं पुढे काय लिहिलं नाही रोहितने. लेकिन अपना क्वेश्चन बताव. पूनमने लिहिलं ऑइल मध्येच तो मसाला टाकला असता तर अजून छान कलर आला असता. राईट. हो हो. मग अशी फोडणीला देताना जर टाकला असता ना तर ते पण बरोबर आहे. थँक्यू. आम्ही पुढच्या वेळेला नक्की करू. टाकलेला पण कमी पडला. आपण टाकला ना कांद्यामध्ये, कांदा आणि टोमॅटो चांगला परतून घेतल्यावर टाकलेला, पण तो कमी पडला. पण इथे तुम्ही करू शकता ऍडजस्ट. ऍडजस्ट, कारण मसाला काय, आणि तो शिजायलाच पाहिजे नंतर, नाहीतर काय होईल, त्या मसाल्याचा एक वास येतो बघा. आता आपल्याला ही शिजवायची आहे. आता हे पाणी वगैरे घातलं ना की शिजून घ्यायचे. आता कोणाकोणाला घट्ट पावभाजी हवी असते, कोणाकोणाला पाव भिजेपर्यंत पावभाजी हवी असते. तुम्हाला कशी हवी आहे ती तुम्ही लाईव्ह मध्ये सांगा. मनीषाने लिहिलं मोठ्या ताई खूप छान, थँक्यू. धन्यवाद. तुम्हाला कोणतीही ताई आवडू दे, तुम्हाला परब किचन मध्ये छोटी कोणतीही आवडू दे, परब किचन मध्ये रेसिपी आवडते आणि बघायला आवडतं, तुम्ही बघायला, त्याच्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. हे बघा, आम्ही थोडी एवढीच कन्सिस्टंटली, कारण खूप पातळ पण पावभाजी चांगली नाही लागत. पण नाही, सुकते थोड्या थोड्या वेळा. त्या भाज्या जशा शिजतात ना, कसलं पाणी हे करून देतात. जे आता मी तेच पाणी घालते, मी दुसरं नाही, जे मिक्सरचं भांडं वगैरे विसळून घेतलंय तेच पाणी वगैरे.
अशीच छान आहे, पूनमने लिहिलं. हो, हो. अशीच छान दिसते. तुम्हाला अशी कदाचित ती ब्राउनिश वाटत असेल, पण ती तशीच छान दिसते. ही बघा, कारण त्याच्यामध्ये बटाट्याचा कलर असतो. परत आपण गाजर घातला आहे. आणि परत हिरवा कलर मिक्स असतो. हां, तुम्हाला फूड कलर हवा असेल तर तुम्ही घालू शकता. फूड कलरने ती सेम तशीच पावभाजी होईल किंवा बीट जसं तुम्ही सांगितलं सगळ्यांनी. पण मस्त हं. मऊसूत झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे मी थोडी मंद मीडियम करते. एकदम म्हणजे मोठी सुद्धा नाही, कारण ही उडेल अंगावर रटामटा. ती बघा. चमचा जवळते तोपर्यंत नाही, नाहीतर ती अंगावर काय आत्ता होईल. ह्याच्यात बटर घालायचा आणि जास्त. बटर नाही, कोथिंबीर घालायची. अजून आपला एक मेन रवला, चवीचो राजा. हां, तो रवला. हां, मगाचपासून आपण तो नाही घातलाय. हां, आणि बटर पण वरून घालायचा म्हणजे हां. ते खूप छान चव येते. बटर घालायचा हं. आणि तो तवंग पण येतो आणि अजूनही आहे हां, तुम्ही जर लाईव्ह सोडून जात असाल, तुम्हाला वाटेल की आता पावभाजी संपली आहे, तर असं नाहीये. हां. अजूनही आहे. ह्याच्यामध्ये काय कुठे सर्व्ह करायचं आहे. ते सर्व्ह हे इम्पोर्टंट गोष्ट असते. आता मीठ चवीचो राजा घेऊन ये. हं. हे घ्या. आज आपल्या परब किचनमध्ये होता सगळ्यांची आवडती पावभाजी. फेव्हरेट. मी ठरवूनच ठेवलेलं आहे, एक लाईव्ह मी पावभाजीचा करणार. श्रेयाने लिहिलं मला तुम्ही दोघे आवडता. थँक यू सो मच. अनघाने लिहिलं खूप छान. थँक यू. अंकिताने पण लिहिलं छान झाली आहे भाजी. थँक यू. आता आपण काय घातलं ह्याच्यावर घालूया कोथिंबीर आणि ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि बटर झाकण ठेवायच्या आधी काही सेकंद आधी थोडासा वरसून पावभाजी मसाला सुद्धा, म्हणजे तो म्हणतात ना कोथिंबीरीचा आणि एक पावभाजीचा ना सुगंध येतो. तुम्ही झाकण लावायच्या आधी असं करून बघा. आता आपण झाकण ठेवूया. आता बटर थोडंसं नंतर आपण प्लेटमध्ये सुद्धा टाकणार आहोत जेव्हा ती गरम गरम असते आणि आपल्याला ब्रेडला सुद्धा लावायची आहे. हा बघा, बरोबर पडला. टुपुक. बघा किती टाकलं ते मी बघितलं. हे बघा एवढं. जास्त असं हा, टाकायचं. हे बघा. हे बघ. एवढं. तो भुतूर गेलो, आपटलंय ना, तो हां, भुतूर गेलो. पण छान वाटतं. हा, कुणाला आवडली त्यांनी नक्की खाली कमेंट करून सांगा. कुठून बघता ते पण सांगा. तुमची फेमस आवडती डिश सुद्धा सांगा. म्हणजे पुढच्या लाईव्ह मध्ये कोणती डिश कोणती रेसिपी दाखवायला कोणत्या पाहिजे कोणत्या ते. रेसिपी आवडतात तुम्हाला आणि त्या करायच्या आहेत त्या सांगा. मालवणी वड्यांची रेसिपी भरपूर आहेत आपल्या परब किचनवर आणि लाईव्ह सुद्धा केलेला आहे. काळे वाटाण्याचा सांबारा आणि वडे, फक्त चिकन वडे लाईव्ह करायचा आहे. आता तो मार्गशीर्ष संपला की बघू आपण. आता आपला हा बघा एवढा पसारा झाला. जास्त काही नाही झालं. एवढाच झालाय. आता थोडा वेळ तरी ना 2-3 मिनिटं तरी हिला मंद गॅसवर शिजायला द्यायचं. ही बघा आपली पावभाजी. अजून याचं सर्विंग बाकी आहे. थोडी शिजू दे, कारण हां. त्याला वरती मग शिजायलाच येणार. द्यायची. नाही शिजली ना तर ती चव नाही येणार ना. वरती तवंग यायला पाहिजे. हां. आता तोपर्यंत आपण पाव भाजून घेऊया. पाव भाज तू, मी चिरते. हां. स्टँड अरे ला हां. मी तुम्हाला कांदा आता चिरते. हां. तसंच बारीक चिरूचो आता मग चॉपर मध्ये घालते. तसंच बारीक नको. आपण तसंच चिरून घेऊया. बारीक नको, कारण आता आपल्याला काही फोडणीला द्यायचं नाहीये. तरी वरसून टाकूचो असता ना, वायच चिरते, वायच हां. मोठो चिरते. चला आपण आता पाव भाजताना पण आपण तवं घेऊया. पण इथे पण कधी कधी ना थोडीशी हे पावभाजी मधलं ना थोडी टाकायची थोडं असते टाकायची. आणि म्हणजे पावभाजी मसाला थोडंसं लाल तिखट पण पावात टाकायचं असतं बटरवर. हां, ते खूप छान लागतं. आता आपल्याला तवा गरम होऊ दे. आता आपण ना रेग्युलर पाव नाही घेतले. जे आता मिळाले ना ते पाव मी घेतलेत. लिंबा भरपूर इली आहेत, मोठी मोठी. तुम्हाला दिसत असेल आणि हां. आवाज पण व्यवस्थित येत असेल तर सांगा तुम्ही, व्यवस्थित येतोय नाही येतोय ते सुद्धा सांगा. बटर खाय तिथेच आहे ना. हा, आणि सगळ्यांचं परब किचन मध्ये
स्वागत आहे आणि धन्यवाद. काळ्या वाटाण्याची भाजी दाखवा. काळ्या वाटाण्याची भाजी आहे. तुम्ही बघू शकता, रेसिपी आहे. आता मी असे पाव घेतले हां. हे मोठे-मोठे पाव आहेत. ते खूप छान लागतात. आणि गावात गावतात तसे गाव आहे का खय. हं. आमका गावाक एवढेच पाव घे बाय. अरे रे! हां. कटवड्याबरोबर ते होतच नाही आपल्या. एवढेच पाव. तुम्ही मागितले पाहिजे ना, पावाचा एक्स्ट्रा चार्ज कसा मिळणार? जर मोठे पाव दिले तर एक्स्ट्रा पाव मागणार नाहीत ना. ती आयडिया असते हो. पावाच लावतो. अरे ते आता बॉक्समधून मला काढावाच लागेल. कारण तो सगळा बटर बॉक्स एवढा वितळला ना, बाहेर राहिला त्याच्यामुळे. काढून ठेवायचा असतो ना आधी. हां, नाहीतर मग तो अंदाज येत नाही ना आणि कडक होतो तो. चिरता पण येत नाही. फ्रीजमध्ये. तर तुम्हाला इथे पावभाजी हवी असेल तर तुम्ही लावू शकता. मी इथे पावभाजी नाही लावत आहे. असंच शेकून घेते आणि ह्या बटरला जरा फ्रीजमध्ये ठेवते कारण खूपच जास्त मेल्ट झाला तो. सगळीकडे जसे जसे येतील तसे तसे हां, तुम्ही देऊ शकता त्यांना कापून. सगळीकडे असं बटर लावून पावाला. मुलांना. तसा ह्या पावाबरोबर पण खायची, खरं म्हणजे पावभाजी ह्या पावाबरोबरच खायची मजा आहे. तुम्ही असं मसाला पाव करतास काय सांगा पावभाजी बरोबर, नाही तर सुकेच खातास की सांगा. मी तर सुकच खाते कारण माका तूप आणि बटर म्हटल्यावर माझ्या कपाळात आटे येतात. आता आपली हे बघा इथे कड पण आलाय बघा. आणि छान आता खवंग. रंग आता आलाय, मी तुम्हाला दाखवते. हा. आणि आपले पाव पण इथे झालेले आहेत. आता हे 2 पाव बस आहेत. म्हणजे आता आम्ही दोघी आहोत ना, तर एक 2 पाव बस आहे. आता मी तुम्हाला कॅमेरा जवळ घेऊन दाखवते. तुम्ही येवा आणखीन. जवळ जवळच्या ताई आहेत त्यांनी येऊ शकता. कारगिल, मनवेलपाडा, कारण आम्ही मनवेलपाड्याला राहतो ना. ह्या वेळेला ते दादा इलेत नाही वाटतं जय हे महाराष्ट्र करा. करायला. हा, ते दाखवा आता वर उचलून. हे बघा मस्त असं बघा. मस्त असे जिथे जिथे बटरचा चांगला आपला तेल तर आपण एकदम पावपळीच वापरला आहे ना, जास्त वापरलाच नाही. आहे. आता गॅस बंद करा. आपले अशा तिकडे प्रकारे पाव लावतेस काय? नाही झाले, ना, झाले. नाही ना, हे बस करत झाले. आहे. हा, नको. ते मग नरम पडतील. हा. कारण जर लगेच खायचं असेल तर तो प्रकार चांगला असतो. कुरकुरीत पाव हवे हा. असे छान हे- लागतात ते पावभाजी हा, बरोबर. ते छान लागतं. आता इथे लिंबू कांदा थोडासा मी हातान चिरला आणि थोडासा मी चॉपर मध्ये चिरून घेतला. तुमका कसो खाऊक आवडता, बाजूक की वरसून? आणि हे बघा, ही स्पेशली हे भांड असं देतात ना पावभाजीची dish. पावभाजीसाठी. नाश्त्याची डिश आहे खरा तर ती. हा. हे बघा, हे 2 असे आपण इथे बघा साईडला बटर ठेवूया. नुसतं लागता आता. हा, माझं पण तेच झालं. सुरीचो म्हणून मी ते हे बघा केलं. पावावर ठेवलंय तो बरोच गमता. आता याला जरा साफ करून घेऊया, म्हणजे तिथे हम्म. कपडा मारून घेऊया, म्हणजे प्रेझेंटेशन साठी बरा होईल. कसं हे लाईव्ह मध्ये ह्या सुद्धा दाखवचा लागतं. आता काय करणार, जरा झाकून ठेवूया. आणि थंडीमध्ये गरम गरम खायची जी मजा आहे ना, गरम गरमच पावभाजी पाहिजे. गरम गरम पावभाजीवर पाणी नाही पियायचा. तुम्ही काय पितास? चाय? पिऊ शकतो, छान लागतं. चाय. आणि निमी बोरा असतील तर काय थंडो पितात, पण का ता पिऊचाच नसता कधी पण. हे बघा आपले 2 पाव. पाव हय ठेवू की हय खय ठेवू? इथेच ठेवा. हा, इथे ताच ठेवा. म्हटलंय हा, पावभाजी आपली इथे. गमाक होई ना, रवान देतो बटर. रवाने, हा. आता हे काय लाकडाचा चमचो घेता नाही, आपलं स्टीलचं घेऊ कोया. तोच घ्या ना, वाटायला बरा पडेल. हा. हा, घेऊ काय खाली आहे का? हा, हळू घ्या कारण जड आहे ना. तो झेपणार नाही म्हणून त्याला चमच्याचा सपोर्ट दिलाय. ही बघा, अशीच कन्सिस्टन्सी हवी. वाव. येवा पाणी कोणाकोणाच्या तोंडात सुटला. नको जावने. पण सुगंध तोच जो आपल्या पावभाजी शिजताना ढेल्यावर, ढाब्यावर, स्ट्रीट आणि खडे हॉटेलमध्ये. वा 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 वा, म्हणजे सगळं ही वाफ माझ्या जवळ येतात, त्यामुळे माझ्या सुगंधानच माझं पोट मी भरतं. लांब आहे ना. हा, हवेची वाफाची दिशा होय आता अजून माझ्याकडे. 2 गोष्टी रवले जे आता आपल्याला पाहिजे. तुमका लिंबू मी एवढा मोठा ठेवते, बरा गमतात.
आणि हय कांदो सुद्धा ठेवू शकता तुमका जसं वय पाहिजे तसं. कांद्याबरोबरच पावभाजी नंतर अशी वरून टाकतात ना. हा आणि कोथिंबीर पण टाका. हं. हे आपलं प्रेझेंटेशन जे परब किचन मध्ये आपण एडिट करतो. आणि साईडला पण द्या. एखाद्याला होय, जास्त होय. कांदा खायची सवय असेल होय, तर. होय. माझ्या सोनग्याक लागता कांदो. सरोज पण खांदा त्याका कांद्याशिवाय त्याका पण नाही होत सरोजाक. त्याका पण कांदो वयो. कांदा आणि लोणचा सरोजाक डाळ भात असली की लोणचा वया असता आणि कांदो. पावभाजी बरोबर कांदो. त्याच्याशिवाय मजा नाही ता म्हणता. हे बघा आता पावभाजी आणि कांदा आपले मस्त असे बटरमध्ये शेकलेले पाव, त्याच्यानंतर आपली पावभाजी, पण वाटतं कांदा की नाही हॉटेलमधली थाळी हं. पावभाजीची जशी गाडीवर देतात ती गरम आता हात थाय पकडवत नाही पावाजवळ जरा कोंबट आवडलं असेल तर तुम्ही लाईक करा. डबल टॅप करून. हं. अरे रे! हे ना कोणतरी कॅमेरा अरेंज करणारं पाहिजे असतं. हां. सॉरी थोडंफार शेक होतं. तर आपली अशी मुंबई स्ट्रीट सगळ्यांची फेव्हरेट बर्थडे पार्टीची आन बान शान. कुठल्याही पार्टीला गेलात आणि पावभाजी असेल तर जास्त 2 घास जाणारी आपली रेसिपी झालेली आहे. आणि माझा लेक उठलाय तर सॉरी मी आले लगेच. तर आता हा लाईव्ह आपण 2 घास नाही 2 पाव. हां, अशी ही चवीची एकदम मस्त. अशी पावभाजी आपली झाली. आता आपण लाईव्ह एंड करूया. रेसिपी हां. आवडली तर लाईव्हमध्ये लाईक करा, डबल टॅप करून शेअर करा, सबस्क्राईब करा आणि YouTube चॅनलवर कोणते तुमका रेसिपी हवी असेल ते सुद्धा सांगा. आमची पूर्ण लाईव्ह बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटूया दुसऱ्या लाईव्हमध्ये आणि रेसिपीमध्ये. बाय. उद्या पुन्हा एकदा 4 वाजता. हां.